हॅलो स्टुडंट्स, मागचे सर्व लेक्चर होते तर ते सर्व लेक्चर हे युनिफॉर्म सर्क्युलर मोशनवर डिपेंड होते मॅक्झिमम. आणि त्यानंतर आता आपण व्हर्टिकल सर्क्युलर मोशनकडे आलेलो आहे. तर आतापर्यंत आपण नेमकं काय काय पाहिलं या सर्क्युलर मोशनमध्ये आणि हा शेवटचा टॉपिक काय असेल तर ते पहा. तर सर्क्युलर मोशनमध्ये आपण सर्वात अगोदर पाहिलं व्हॉट इज मीन बाय सर्क्युलर मोशन. त्यानंतर त्याचं कायनेमॅटिक्स म्हणजे व्हॉट इज मीन बाय अँग्युलर डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी अँड ॲक्सेलरेशन. ठीक आहे. त्यानंतर पाहिला आपण त्याचं डायनामिक्स म्हणजेच काय की तो ज्यावेळेस एखादा ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशनमध्ये येत असेल तर त्यावेळेस त्या ज्या नेसेसरी थिंग्स असतील, नेसेसरी थिंग्स म्हणजेच काय असते की फोर्स, तर त्याचं डायनामिक्स म्हणजेच काय की सेंट्रिपिटल फोर्स आणि त्यानंतर सेंट्रिफ्युगल फोर्सबद्दल माहिती घेतली. त्यानंतर पाहिलं आपण अप्लिकेशन्स ऑफ सर्क्युलर मोशन. अप्लिकेशन्स ऑफ सर्क्युलर मोशनमध्ये आपण काय काय पाहिलं तर अप्लिकेशन्स ऑफ सर्क्युलर मोशनमध्ये आपण पाहिलं सर्वात अगोदर की मॅक्सिमम व्हेलॉसिटी ऑफ द व्हेकल व्हेन इट इज ट्रॅव्हल अलॉंग हॉरिझॉन्टल कर्व रोड. त्यानंतर पाहिलं आपण बँक रोडवरून किती सेफ्टी स्पीड आहे. त्यानंतर पाहिलं आपण वेल ऑफ डेथ. ओके. आणि त्यानंतर मागच्याच लेक्चरमध्ये पाहिलं आपण कोनिकल पेंडुलम. ओके. तर आता आपण या युनिटच्या लास्ट टॉपिकवर आलेलो आहे. तो टॉपिक युनिट नाही तर जे सर्क्युलर मोशन आहे तर त्या सर्क्युलर मोशनमधला लास्ट टॉपिक असतो तो म्हणजे व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. तर मी मागच्या लेक्चरमध्येच तुम्हाला व्हर्टिकल सर्क्युलर मोशनबद्दल थोडंफार सांगितलेलं आहे. तर व्हर्टिकल सर्क्युलर मोशन म्हणजेच काय की व्हर्टिकल सर्क्युलर मोशन म्हणजेच काय की या प्रकारचं जे हे सर्क्युलर मोशन असेल तर या सर्क्युलर मोशनला आपण म्हणतो हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन. आणि त्यानंतर जे अशा प्रकारचं सर्क्युलर मोशन असेल तर या प्रकारच्या सर्क्युलर मोशनला आपण म्हणतो व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. तर व्हॉट इज मीन बाय व्हर्टिकल सर्क्युलर मोशन? द मोशन ऑफ द पार्टिकल along the circumference of circle in a vertical plane under the influence of gravitational field is called as vertical circular motion. ओके. आणि व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये ग्रॅव्हिटेशनल फील्डचा हा इफेक्ट होतो. ओके. म्हणजेच काय ग्रॅव्हिटेशनल पुलचा त्याच्या व्हेलॉसिटीवर, टेन्शनवर इफेक्ट हा होत असतो. ठीक आहे. तर पहा आता इथं या केसमध्ये आपण एक पुन्हा असा एखादा ऑब्जेक्ट घेतला आणि त्यानंतर एखादा ऑब्जेक्ट घेतला आणि त्यानंतर असं तो एका स्ट्रिंगला कनेक्ट केलेला आहे आणि मी या प्रकारचं असं मोशन याचं सर्क्युलर मोशन परफॉर्म करून राहिलो, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करून राहिलो. तर यामध्ये बेसिक थिंग आपल्याला कोणकोणत्या लक्षात घ्यायचे आहे तर त्या म्हणजे सर्वात अगोदर हा ऑब्जेक्ट आहे, हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करून राहिला आणि त्यानंतर या स्ट्रिंगमध्ये एक टेन्शन क्रिएट होऊन राहिलं. टेन्शन म्हणजेच काय फोर्स, आणि तो फोर्सच या ऑब्जेक्टला, या मार्करला प्रोव्हाइड करून राहिला नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स. त्यामुळे हा जो ऑब्जेक्ट आहे हा ऑब्जेक्ट व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करत आहे. ओके. तर ह्या झाल्या सर्व यामधल्या बेसिक थिंग्स. तर आता आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हा ऑब्जेक्ट आहे आणि हा ऑब्जेक्ट या प्रकारचं व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करून राहिला. हे याची लोएस्ट पोझिशन झाली, बरोबर आहे. ही याची मिडवे पोझिशन झाली आणि ही याची हायेस्ट पोझिशन झाली. तर क्वेश्चनचं मिनिंग असं आहे की ज्यावेळेस हा लोएस्ट पोझिशनला असेल, ज्यावेळेस हा मिडवे पोझिशनला असेल आणि ज्यावेळेस हा हायेस्ट पोझिशनला असेल तर त्यावेळेस या स्ट्रिंगमध्ये, या दोऱ्यामध्ये किती टेन्शन असेल हे आपल्या या क्वेश्चनचं मिनिंग आहे आणि ते आपण इझिली फाइंड आउट करू. ओके. एकदम छोटं एक्सप्रेशन आहे. ठीक आहे. तर पहा, तर आपण काय करू अगोदर तर आपण हे एक्सप्रेशन असं करू की आपण कोणत्याही पॉइंटवर टेन्शन कसं फाइंड करू तर त्याचं आपण एक्सप्रेशन पाहणार आहोत. आणि त्यानंतर अल्टरनेटली इथं म्हणजेच हे झालं टेन्शन ॲट लोएस्ट पॉइंट, टेन्शन ॲट लोएस्ट पॉइंट, टेन्शन ॲट मिडवे पॉइंट आणि त्यानंतर टेन्शन ॲट हायेस्ट पॉइंट. ठीक आहे. तर ते आपण इझिली कॅल्क्युलेट करू शकतो. तर आपण यासाठी फाइंड करणार आहोत की सपोज आता हा बॉब, हा ऑब्जेक्ट सपोज इथं आहे पी या पोझिशनला आहे, तर पी या पोझिशनला टेन्शन किती असेल तर हे आपण फाइंड करू अगोदर. ठीक आहे. तर पहा आता पी या पॉइंटला टेन्शन किती असेल तर सर्वात अगोदर हे इथं सपोज दोरी आहे. ठीक आहे. तर पहा कशा प्रकारे असेल ही अरेंजमेंट की अरेंजमेंट या ऑब्जेक्टची अशा प्रकारे असेल. हे लोएस्ट पॉइंट, हा मिडवे पॉइंट कोणाला म्हणू आपण की याच्या सेंटर सोबत हे अशा प्रकारे सरळ, त्यानंतर आणि त्यानंतर हा असा
हायेस्ट, मिडवे, पाथ, पुन्हा पाथ छोटा करून दाखवतो मी तुम्हाला आता. हा झाला मिडवे, हा झाला हायेस्ट आणि त्यानंतर हा झाला लोवेस्ट. लोवेस्ट आणि हायेस्ट मध्ये आहे 180 डिग्री अँगल, त्यानंतर लोवेस्ट आणि मिडवे मध्ये आहे 90 डिग्री अँगल. ओके, तर पहा आता सपोज आता कन्सिडर करू की हा जो ऑब्जेक्ट आहे तर हा मिडवे पॉईंट होता आणि त्यानंतर हा लोवेस्ट पॉईंट होता. तर हा ऑब्जेक्ट सपोज मी इथं कन्सिडर करणार आहे की या पोझिशनला सपोज इथं. ओके, तर पहा तर यावेळेस यावर ऍक्ट असलेले फोर्सेस कोणकोणते असतील तर सर्वात पहिला आहे हा आहे टेन्शन इन द स्ट्रिंग विच इज टुवर्ड द पॉइंट ऑफ दिस सेंटर. Okay, always because it provide centripetal force and which is always directed towards its center. त्यानंतर आहे weight mg which is vertically downward weight mg. चालेल इथपर्यंत. तर त्यानंतर पाहता यामध्ये काय होईल की इथं रिसॉल्व होईल weight mg. इथे रिसॉल्व होईल weight mg रिसॉल्व होईल. इथं पहा सपोज आता थीटा हा अँगल तयार झालेला आहे. तर हा जो वेट mg आहे हा वेट mg रिसॉल्व होईल दोन कंपोनंट मध्ये. हा वेट mg सपोज हा आहे याचा mg, हा थीटा आहे आणि त्यानंतर हा सपोज mg साइन थीटा. ठीक आहे, तर इथं वेट mg दोन याच्यामध्ये रिसॉल्व झालेला आहे. हा थीटा आहे, इथं अँगल तयार झालेला आहे वेट हा mg cos थीटा आणि हा mg sin theta which are perpendicular to each other. ओके, तर इथं काय असणार आहे तर इथं सर्वात इम्पॉर्टंट थिंग म्हणजे weight mg cos theta and mg sin theta. These are the two components of the weight mg which is vertically downward in direction. तर आता इथं आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे की T हा जो टेन्शन इन द स्ट्रिंग which is present in this string and that mg cos theta which are opposite in direction. Okay, and that hence म्हणजेच इथं हा जो T आहे तर हा असिस्टिव्ह असेल आणि हा mg cos theta काय असेल इथं रेजिस्टिव्ह असेल. म्हणजेच काय ऑपोजिट आहे आणि या दोघांची ज्यावेळेस आपण डिफरन्स घेऊ तर त्यावेळेस हा असेल या पॉइंटवर या बॉबवर ऍक्ट असलेला नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स. म्हणजेच आपण याला कशा प्रकारे लिहू शकतो हेन्स T मायनस mg cos theta T मायनस mg cos theta इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r. mv स्क्वेअर अपॉन r. ओके, हे झालं. तर हेन्स टेन्शन इज इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r प्लस mg cos theta. हे झालं टेन्शन ॲट पॉइंट P. ओके, हे झालं टेन्शन ॲट पॉइंट P. ओके, तर आता आपल्या क्वेश्चनचं मिनिंग आहे की लोएस्ट पॉइंटवर टेन्शन किती असेल, मिडवे पॉइंटवर टेन्शन किती असेल आणि त्यानंतर हायेस्ट पॉइंटवर टेन्शन किती असेल. तर सर्वात अगोदर आपण टेन्शन ॲट लोएस्ट पॉइंट. टेन्शन ॲट लोएस्ट पॉइंट. टेन्शन ॲट लोएस्ट पॉइंट सर्वात पहिली केस आहे आपली यामधली की लोएस्ट पॉइंटवर म्हणजेच या पॉइंटवर ज्यावेळेस तो अशा प्रकारे सस्पेंड झालेला असेल तर त्यावेळेस इथं किती असेल टेन्शन. तर ज्यावेळेस लोएस्ट पॉइंटवर असेल तर त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट लक्षात घेऊ शकता की इथं mg cos थीटा म्हणजे थीटा इथं किती असेल तर थीटा इथं असेल या पॉइंटवर 0. किती असेल इथं थीटा 0. हेन्स टेन्शन ॲट लोएस्ट पॉइंट थीटा इक्वल टू 0. हेन्स इक्वेशन काय होईल टेन्शन ॲट लोएस्ट पॉइंट इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r प्लस mg cos 0 डिग्री. हेन्स टेन्शन ॲट लोएस्ट पॉइंट इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r प्लस mg. This is the expression for tension at lowest point. Here this v is velocity at that lowest point, velocity at that lowest point. Okay, and this velocity at point P. Okay, म्हणजे ज्यामध्ये velocity काय होत राहते वर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये कंटिन्युअसली चेंज होत जाते. ओके, झालं इथपर्यंत पहिलं. त्यानंतर बघू आपण टेन्शन ॲट हायेस्ट पॉइंट. सेकंड केस आहे आपली टेन्शन ॲट हायेस्ट पॉइंट. टेन्शन ॲट हायेस्ट पॉइंट. टेन्शन ॲट हायेस्ट पॉइंट म्हणजेच काय की
इथं किती असेल टेन्शन, तर पहा आता ॲट हायेस्ट पॉईंट, त्यानंतर या पॉईंट पासून तर या पॉईंट पर्यंत जे एक अँगल तयार होऊन राहिला, तर हे सेमी सर्कल तुम्हाला दिसून राहिला, हाफ सर्कल दिसून राहिला, म्हणजे इथं अँगल असेल थिटा इक्वल टू 180 डिग्री, थिटा इक्वल टू 180 डिग्री. मग हे टेन्शन ॲट एनी पॉईंटचं आपण पुन्हा इक्वेशन घेऊ. वी नो दॅट टेन्शन ॲट एनी पॉईंट इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r. पी पॉइंट होता, इथं कोणता पॉइंट आहे, हायेस्ट पॉइंट वरची वेलोसिटी असेल प्लस mg cos थीटा. ओके, हेन्स ep इक्वल टू at highest point plus mg cos theta, hence m p स्क्वेअर आपण म्हणतो इथं. आता इथं लिहू आपण वेलोसिटी ॲट हायेस्ट पॉइंट इट्स स्क्वेअर प्लस mg cos 180 degree. We know that cos 180 degree is, there cos 180 degree, cos 180 degree is -1. Hence sorry p नहीं, आता इथं आपण घेणार टेन्शन ॲट हायेस्ट पॉइंट. सो ph इक्वल टू mv स्क्वेअर, हायेस्ट पॉइंट वर आहे म्हणून वेलोसिटी हायेस्ट r मायनस mg. This is the expression for tension at highest point. ओके, एवढं टेन्शन राहणार आहे हायेस्ट पॉइंट वर. आणि त्यानंतर पाहणार आपण टेन्शन ॲट मिडवे पोझिशन. टेन्शन ॲट मिडवे पोझिशन, मिडवे पोझिशन वर किती असेल टेन्शन, तर थीटा किती राहील, तर थीटा राहील इथं 90 डिग्री. ओके, हेन्स टेन्शन काय राहील, मग टेन्शन ॲट मिडवे पोझिशन और हॉरिझॉन्टल पोझिशन पण म्हणू शकतो आपण, याला म्हणू शकतो हॉरिझॉन्टल पोझिशन. टेन्शन ॲट मिडवे पोझिशन इक्वल टू mv, मिडवे पोझिशनवर v, इथं पण वेगळी वेलोसिटी असेल. प्रत्येक ठिकाणी ह्याच्या लिनियर वेलोसिटीज असतात, तर या हायेस्ट, लोएस्ट आणि मिडवे पोझिशन, आणि प्रत्येक या पॉइंटवरच्या वेलोसिटीज ह्या काय राहतील, डिफरंट राहतील. ठीक आहे, अपॉन r प्लस mg cos 90 डिग्री. cos 90 डिग्री आपल्याला माहिती आहे, cos 90 डिग्री इज 0. सो इथं इक्वेशन काय येईल पाहता आपलं, हेन्स टेन्शन ॲट मिडवे पोझिशन इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r. दिस इज द इक्वेशन फॉर टेन्शन ॲट मिडवे पोझिशन. अशा प्रकारे आपण इथं हे सर्व टेन्शन या प्रत्येक पॉइंटवर कॅल्क्युलेट केली. ओके, तर यासाठी आपण सर्वात अगोदर मेथड काय अप्लाय केली, तर मेथड आपण ही इथं अप्लाय केली की आपण टेन्शन ॲट एनी पॉइंट, अगोदर काय फाइंड करून घेतलं आपण, टेन्शन ॲट पॉइंट पी, म्हणजे हा पॉइंट हा पी कुठं आहे, तर हा कुठंही असेल, तर त्यावेळेस किती टेन्शन राहील, तर त्यावेळेस हा थीटा मिळाला आपल्याला एक्सप्रेशन मध्ये. मग आपण लोवेस्ट, मिडवे आणि हायेस्ट पॉइंटवर आपल्याला थीटा माहिती होता, मग आपण थीटाची कंडिशन तिथे अप्लाय केली, तर त्यावेळेस आपल्याला प्रत्येक पॉइंटवर टेन्शन किती मिळेल, तर हे आपण इथं फाइंड केले. ओके, हे झालं पहिलं इक्वेशन, पहिला क्वेश्चन हा. तर आता जनरली तिसऱ्या लेक्चरमध्ये किंवा दुसऱ्याच लेक्चरमध्ये आपण एक गोष्ट कव्हर करून घेऊ की आता हे झाले टेन्शनचे सरळ सरळ इक्वेशन. पण आता जे आपलं नेक्स्ट लेक्चर आहे, तर त्या नेक्स्ट लेक्चरमध्ये व्हेलॉसिटी ॲट पॉइंट पी, व्हेलॉसिटी ॲट हायेस्ट पॉइंट, व्हेलॉसिटी ॲट लोएस्ट पॉइंट, व्हेलॉसिटी ॲट मिडवे पॉइंट, व्हेलॉसिटी इथं किती राहील, की आपण फक्त इथं सरळ घेतलेली आहे की व्हेलॉसिटी ॲट लोएस्ट पॉइंट, व्हेलॉसिटी ॲट पॉइंट पी, व्हेलॉसिटी ॲट पॉइंट एच. ओके, तर यावेळेस आपण फक्त डायरेक्ट व्हेलॉसिटी घेतलेली आहे, तर इथं व्हेलॉसिटीच्या पण व्हॅल्यूज आहेत काहीतरी. ठीक आहे, तर आपण काय करणार आहोत की पुढच्या लेक्चरमध्ये त्या व्हेलॉसिटीच्या अगोदर व्हॅल्यू कशा कॅल्क्युलेट करतात त्या घेऊ. ओके, कसं फाइंड करतात त्या घेऊ, आणि त्यानंतर पुन्हा त्याच्या व्हेलॉसिटीच्या व्हॅल्यू आलेल्या असतील, तर त्या व्हेलॉसिटीच्या व्हॅल्यू आपण पुन्हा या एक्सप्रेशन मध्ये टाकणार आहोत, आणि पुन्हा आपल्याला टेन्शनचे 3 वेगळे इक्वेशन मिळणार आहे. ओके, पहिले हे 3 इक्वेशन, त्यानंतर नेक्स्ट लेक्चर व्हेलॉसिटीचं, व्हेलॉसिटी ॲट लोएस्ट पॉइंट, व्हेलॉसिटी ॲट मिडवे पॉइंट, व्हेलॉसिटी ॲट हायेस्ट पॉइंटचं लेक्चर पुढचं, आणि त्यावरून आपल्याला ज्या व्हेलॉसिटी मिळतील तर त्या आपण त्या नेक्स्ट लेक्चरमध्ये तिथं त्या व्हॅल्यू टाकून देऊ, आणि आपल्याला पुन्हा काय मिळेल, फायनल व्हॅल्यूज मिळतील. ठीक आहे, तर या केसवरून तुम्हाला असं समजू शकते की टेन्शन ॲट लोएस्ट पॉइंट इज व्हेरी मच लार्जर दॅन टेन्शन ॲट लोएस्ट पॉइंट, म्हणजे सॉरी ॲट हायेस्ट पॉइंट. म्हणजे इथं आपल्याला काय लक्षात येते की ज्यावेळेस
ज्या वेळेस अशा प्रकारचा हा एखादा ऑब्जेक्ट सस्पेंड झालेला असेल आणि हा व्हर्टिकल सर्क्युलर मोशन असं परफॉर्म करून राहिला, तर त्यावेळेस इथं लोवेस्ट पॉईंटवर यामध्ये टेन्शन हे खूप जास्त असेल, ऑब्व्हियसली असेलच. आणि ज्यावेळेस या पोझिशनवर असेल तर त्यावेळेस तुम्हाला इथं समजू शकते की काय होऊ शकते, इथून हा डायरेक्ट डाऊन. म्हणजेच का बरं डाऊन होऊन राहिला, कारण की इथं टेन्शन काहीच राहत नाही, खूप मिनिमम टेन्शन असते. आणि इथं काय असते, मिनिमम इंटरमिजिएट बिटवीन लोएस्ट पॉईंट अँड हायेस्ट पॉईंट एवढं इथं टेन्शन असते. ठीक आहे, म्हणजेच काय की इथं आल्याबरोबर थोडं टेन्शन काय होतं ते कमी होऊन जाते. म्हणून हा अशा प्रकारचा हा जो स्ट्रिंग असेल तर हा स्ट्रिंग असा टाईट राहत नाही. जसं इथं टाईट राहून राहिला तर तसा हा टाईट इथं हाईट पॉईंटवर राहत नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे झालं हे आपलं आजचं लेक्चर, द टेन्शन ॲट एनी पॉईंट व्हेन ऑब्जेक्ट परफॉर्मिंग व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. ओके, थँक्यू.